अरे वा दिलू दिलू पिल्लू दिलूला दिलूला चिच्ची दाखव. ते दाखव तुझ्या राईट हँड मधलं दाखव. भाई हे उघडा भाई हे उघडा. आणि हे दाखव. हे दिलूसाठी काय काय आणलं दाखव. मच्छी बांगडे पापलेट सुरमई सर्व मिक्स आणलंय. आणि हे दिलूसाठी कॅट फूड. चला भाईचा बघा तुम्ही नाही बघितलं होतं ना फ्लॅट. बघा हे असं किचन बघा एवढा मोठा आहे. अरे माझी बाबू दिलू आम्हाला लय दिवस दिसली नव्हती ब्लॉग मध्ये. माझी बाबू मस्त. लोकेशन पण बघा बाहेरचं एकदम मस्त. बंगलो बिंगलो सर्व आहे. लाईट लावायची गरज नाही इकडे. मस्त एकदम. आणि इथे भाईसाठी स्पेशल. भाई हे काय सांगा. हे काय हलवा आहे ना. आम्ही गाजर एक्स्ट्रा आणले होते ना तर तुम्हाला हलवा बनवला बघा. आणि गुळाचा हलवा आहे. गुळ हलवा. आणि आमच्या दिलूसाठी आणलेला आहे मच्छी. कुठे ठेवली ती मच्छी. हा तर किती सर्व मच्छी आणले बघा दिलू. 1 किलो बांगडे बाकी सर्व असं वेगवेगळं. दिलू चिची चला आईला हे दाखवूया. आधी फ्रेश व्हा तोपर्यंत बाकी सर्व लाईट्स लावून. नेहमीप्रमाणे इकडे बघा आमची टीव्ही सुद्धा आहे. भाई कॅबल चालू आहे ना. टीव्ही चालू आहे ना. दिलो दिलूचं नाव दिल काय बघा. दिल इकडे. आहे का दिलू तिकडे. हाय चला. भरपूर दिवसांनी तुम्ही आला असाल पण मी भरपूर दिवसांना आलोय. आम्ही इकडे येतच असतो. बाहेरचं लोकेशन पण बघा. डे लाईट मध्ये इव्हनिंगची वेळ आहे. एकदम मस्त वाटतं इकडे. ते झालं. आणि इथे दिलू हे इथे. आणि इथे आमचं ह्याचे लाईट्स लावूया. जरा कडी खोला आतमध्ये ढकला. फुलजा सेम. आणि इथे बघा आमचं बेडरूमची खिडकी. आणि इकडे बेडरूम. चला अशा प्रकारे आम्ही तुम्हाला नवीन फ्लॅट दाखवलेला आहे. नवीन फ्लॅट घेतलेला आहे आम्ही खास दिलूसाठी. रेंटेड भाड्याने. चमचा देऊया. भाई गरम गरम आहे बघा. म्हणजे नरम आहे बघा. खाऊन बघा. अजून आम्ही खाल्लं नाही. पहिले वाटीमध्ये ठेवा. आता बघा पहिला वाटी घेणार. वाटीमध्ये ठेवणार. आणि ही वाटी ठेवा. ही वाटी इथे ठेवली गेलेली आहे. संध्याकाळचे 5 वाजता ते बघा. खाऊन बघा. गुळाचं आहे म्हणजे साखर नाही टाकली याच्यात. चांगलं आहे. हे उघडा. काय बघते दिलू. बघतेस दिलू चिच्ची करते. दिलूला बघू नका. चिच्ची करते. हा एक केला चिच्ची. हे बघा कशी उभी आहे बघा. दिसली का तुम्हाला. वेगळ्या अँगलमध्ये उभी आहे बघा. चुक ती अशी नाचायला लागली ना जोरात मग समजायचं तिला काहीतरी भूक तिला चिच्ची झाली. आणि हे सबस्क्रिप्शन केलं म्हणजे मी दर महिन्याला आपल्याला येतं असं. हे बघा ह्याची MRP किती असेल हे माहिती का तुला. ही कमीत कमी 2000च आहे.
मला 200 रुपये कमी होतात, 1800 रुपयाला पडतं. सबस्क्रिप्शन घेतलं की अजून 50-60 रुपये 90 रुपये कमी होतात. एवढा आहे. हां, हे 1 महिना नाही झाली तुला. या कंपनीचं आम्हाला दिलूला लागतं बघा. होय. दिलू हा बघा ती कशी साफसफाई करते बघा. ती तिकडे साफ करणार. एकच टाकलाय. नाही, तीन गोळे टाकलेत. 3 गोळे टाकले. 3 गुलाबजामुन, 1 गुलाबजामुन, 1 रसगुल्ला आणि 1 असा, 1 काला जामुन असं टाकलं तिने. चला दिलू या, आता आम्हाला क्लिनिंग करायला लागेल. आता दिलू बाहेर येणार आणि मी क्लिनिंग करणार. दिलू चल बाहेर. दिलूला केस काढायचं माहिती कुठे आहे यंत्र? 2 आहे दिलूला केस काढण्यासाठी बघा. 3 1 किती गोष्टी आहेत बघा. 1 आहे, हे 2 आहे आणि ही मशीन सुद्धा आहे बघा दिलूचे केस काढायला. तुझा फोन कोणाचा आलाय बघ. हा, आपले हे पूर्वीचे आपले. पूर्वी असं होतं. होय. मस्त पैकी झोका मारून झोका दिलू गेली ना तर दिलू कुठे पडते माहिती का? आम्ही आलो ना आणि हे केस काढायला घेतली, हे काढला बाहेर की आमची दिलू माहिती कुठे पडते. हे बघा ह्याच्या खाली दिलू, ही बघा दिलू चिच्ची. हे दिलू इथं आरसा पण आहे बघायला तुम्हाला काय वाटलं तर. मस्त. चला हे तुमच्या बदलापूर सारखे फ्लॅट्स. खरंच. चला अशा प्रकारे सुनीता ताईला घेऊन आलो ना आम्ही, फिरत होतो. हो, रोज खाली येऊन एवढा सगळा फिरायचो. मस्त आहे. छान आहे. शांत जागा आहे. शांत आहे आणि हा. थोडी मुंबई सारखी वाईब्स आहे तिकडे. हो. आणि तो समोर दिसतोय तो माणूस, तो वॉचमॅन आहे. तो लक्ष ठेवूनच असतो कोण एंटर करते कोण नाही एंटर करत आहे. बरोबर, वॉचमॅन, वॉचिंगचं काम, वॉचमॅनचं कामच असतं लक्ष ठेवणं. नाही, खरंच आहे ना. आजकाल काय काय चाललं. तुमच्या पण सोसायटीमध्ये वॉचमॅनला सांगा चोरी बिरी होतात ते वॉचमॅनने लक्ष ठेवलंच पाहिजे किती पण करून. हो, खरंच आहे. काय झोपा काढतात. चला आता आपण आलेलो आहे रत्नागिरी रेल्वेचा एअरपोर्ट. रत्नागिरी एअरपोर्ट हे का समोर? कोकण रेल्वे. हो, रत्नागिरी रेल्वे स्टेशन, कोकण रेल्वे. भारी एकदम ह्याच्यासारखं एअरपोर्ट सारखं. तुम्ही जे गेस्ट येता ना, तुम्हाला सर्वांना फिरवायला मी पण जातो. म्हणजे पैसे जे ते गाडीवाले घेतात तेच पैसे मी पण घेतो, पण त्यांच्यापेक्षा गाडी ही वाली गाडी चांगली. आणि दुसरी कंडिशन की दुसरे गेस्ट नसले पाहिजे तरच मी बाहेर येतो. जर दुसरे गेस्ट असतील तर मला बाहेर येऊन जमत नाही, मग काय ना काय लागतं ना. असं बघा सकाळ सकाळचं यायचं कोणच नसतं, आपल्याला लगेच 15 मिनिटं शॉपिंग होऊन जाते. आणि जर तुम्ही रत्नागिरीला येताय तर इथे बघू शकता रस्त्याचे काम सुरू आहे सर्वीकडे. म्हणजे जे एक रस्ता जायला एक रस्ता यायला असं लेफ्ट राईट साईडला एक रस्ते होते ते रुंदीकरण करतात आहे. म्हणजे रस्ते जायला 2 रस्ते यायला. म्हणजे कसं आता जरासा त्रास होईल, पण बघा इकडे पाणी बिनी मारायचं पण काम सुरू आहे टायमिंग वरती. आणि रस्ता मोठा झाला की आपलं ट्रान्सपोर्ट एकदम व्यवस्थित होईल. चला आता माझ्या लेफ्ट हँड साईडला बघा मटन शॉप आहे आणि आपल्या घरापासून इकडून 4.5 किलोमीटर झाले. 4.5 मटनची ऑर्डर असेल तर मला इथेच यावं लागतं. चला इथे बघा आपण मटन आणलेलं आहे आणि जे मागितलं तसं आणलंय, फक्त ते जाडा सीना नव्हता त्यांच्याकडे. तर काय करणार आता? मग त्यांना बोललो बाकीचे इतर जे आहे ना ते चॉप द्या, मटन द्या आणि बाकी इतर सर्व मिक्स दिलं त्यांनी. कारण हा एकच शॉप आहे जिकडे सर्व चांगलं अवेलेबल आणि फ्रेश अवेलेबल होतो. असं नाही की ठेवलेलं नसतं इथे एकदम. चला आता जाऊया घरी. आता बघा लाईनीत उभा मी. 1 गाडी 2 3 4 गाड्या इथे लागलेल्या आहेत. महानगर गॅसला थोडंसं लाईनमध्ये उभं राहावं लागतं, पण थोडंसं अफोर्डेबल आहे. म्हणजे 50% आपलं वाचतं.
जे CNG पंप मध्ये जे आपलं काम करायला आहेत ना ते सुद्धा आपले सबस्क्रायबर आहेत. म्हणजे बघा आपलं YouTube चॅनल किती बघितलं जात आहे. आणि याचं सर्व क्रेडिट तुम्हाला, मम्मीला, आमच्या मेहनतीला. आमचं सर्वात जास्त बोलतात ना YouTube चालवायचा रिझन म्हणजे बाहेर ओळखलं जाणं सर्वीकडे. आता इव्हन डीमार्टला पण आता होतो ना, तर एक आपल्या मॅडम भेटले होते. ते बोलले डीमार्टला आहेत, पण माझी भेट कधी होतच नव्हती, तर आज झाली. काल परवा रोज एक म्हणजे माणसं भेटतातच बाहेर. आणि त्यांनी आता CNG पंपवर माझा इंटरव्ह्यू पण घेतला. ते इंटरव्ह्यू मध्ये बोलले आपल्या एरियातले मोठे युट्यूबर आलेत, तर त्यांना विचारूया आपला CNG पंप कसा आहे. तर मी सांगितलं CNG पंप चांगला, अरेंजमेंट चांगली आहे, फटाफट पुढे सुद्धा घेतात आणि प्रेशर सुद्धा चांगला असतो. म्हणजे हे इंटरव्ह्यू घेऊन त्यांनी मोबाईलवर घेतलं आणि ते त्यांच्या ग्रुपवरती टाकणार. तुम्हाला रत्नागिरीमध्ये येऊन CNG, मी तुम्हाला लास्ट टाइम पण सांगितलं होतं, इथे आपल्याकडे CNG पंप आहे JK फाईल्सला. 1 लिटर दूध. आता इथे बघा आपले गोल्डनला जे गेस्ट आलेत ना, त्यांना पार्सल लाडू हवे. कसले लाडू? मेथीचे लाडू. 60 लाडू हवे त्यांना. तर त्यासाठी ओमकार गेलेला डीमार्ट मध्ये ते सामान आणलंय त्यांनी. म्हणजे ते बोलले 60, 70, 80 जेवढे झाले तेवढे द्या. जेवढे होतात तेवढे. ते तिघी बहिणी आहेत ना, ते एकमेकांमध्ये असे डिस्ट्रीब्युशन. काय गडबड चालले बघा हिची हलव्याची. ते आपल्याकडे ऑलरेडी होता. आता नवीन काय काय आणलं दाखव मी. इथे खोबरं आणलंय, सुकं खोबरं. हे बघा, हे चांगल्या क्वालिटीचं खोबरं. काजू पण चांगल्या क्वालिटीचे आणलेत बघा. अजून एक पाहिजे. 1 किलो काजू आणलेत. खोबरा 1 किलो असेल. मेथी 3 पॅकेट. मेथी पण चांगले बघा, पॅकेटवाले सर्व घेऊन आलो. आणि डिंक घेऊन आलो. तूप आहे आपलं तूप बघा, साजूक तूप 2 लिटर घेऊन आलोय मी. खोबरं अजून खोबरं 1 किलो झालं टोटल. मी दाखवतो काय, हे प्रोडक्ट आम्ही चांगले वापरतोय बघा. गुड आहे. गुड पण दोन्ही मिक्स आणलेत, म्हणजे त्याचे कसे चांगले लाडू बनतील. आणि हे बघा बारीक रवा आहे. आणि रवा पण मी पॅकेटवाला आणला, सुट्टा आणला. चांगला सुट्टा रवा 50 रुपये किलो आहे आणि पॅकेट रवा 70 रुपये किलो आहे. म्हणजे ह्या किलो मागेच माझे 40 रुपये जास्त झाले 2 पॅकेट मध्ये. पण सामान होतं ना आपल्याकडे रवा वगैरे अजून, तर हे पण आम्ही सगळं वापरणार. म्हणजे जेव्हा प्रोडक्ट चांगला पाहिजे असेल तर हे पण चांगले वापरायचे मग सर्व गोष्टी. आणि त्यात काय बाकीचे हे नारळ आपली रोजच्याला लागतं. दाखव. 1 नारळ हातात दे. असे परवा आणले होते ते वेगळे, आणि हे आता 10 नारळ आणले होते वेगळे मी परत. चला, मेथीचे 3 पॅकेट आणले होते. आपल्याला भाजीला पण लागतात ना. तर आज आपल्याकडे बनणार आहे मेथीचे लाडू. पण त्यांनी ऑर्डर काल सांगितली, ते आज पण आहेत आणि ते उद्या पण स्टे आहे त्यांचा, म्हणून त्यांना लगेच देऊ शकतो. नाही तर तुम्ही म्हणणार आम्ही आज आम्हाला संध्याकाळी द्या. आणि जर असे तुमचे ऑर्डर असतील ना, जर तुम्हाला लाडू वगैरे हवे असतील तर जरा आम्हाला आधी बोला. यायच्या अगोदर पण सांगू शकता. यायच्या आधी सांगितलं तरी चालेल. कारण का माहितीये, लाडू बनवण्यासाठी आम्हाला ह्या दोघींना अर्धा दिवस काम करायला लावेल आणि त्या दोघींना अर्धा दिवस करायला लागेल. स्टाफ पण लागतो, मटेरियल पण लागतो आणि टाइम पण लागतो तेवढं. म्हणून आधी सांगा जरा, असं काय असेल तर. बरोबर आहे. आणि तुपातलेच सर्व गोष्टी असतात. इव्हन शिरा पण आमच्याकडे जो म्हणतो तो तुपातलाच म्हणतो. साजूक तूप म्हणजे घी. चला, आज बघा इकडे आपले वडे तळले जात आहेत. आणि वडे आज चिकन बरोबर नसून मटन बरोबर आहेत. ही मटन थाली आहे बघा, मटन वडे थाली, मटन वडे थाली. आणि हे फ्राय मध्ये पण आम्ही मटनाची पीस दिलेले इथे पण आणि इथे पण. आता एक एक 2 का ठेवल्या, म्हणजे सर्वांमध्ये ते गरम गरम जात आहेत. आणि बघा जे चप्पट असतात ते मग आम्ही देत नाही. हे गरम गरम असे ते फुगतील काजल सारखे, त्यांनाच आम्ही देतो. बाकीचे एक्स्ट्रा होतात ना. घ्या, चला पटापट चला टाका. चला, तर असे आपले मटन वडे थाली रेडी आहेत बघा. चला, आपले इतर सर्व कामं करून घ्यायला लागतात आपल्याला. इथे एवढी जागा का केली आहे तर तुम्हाला दाखवतो बघा. असे तर आपले गॅस येतात, पण संपलं की आपल्याला नेऊन आणायला लागतं. काजल, कचऱ्याची गाडी आली. हे बघा, असं व्यवस्थित राहतो. घेतला ते मेन आहे.
कुठे शिरताय, कशी शिरताय? तू इकडनंच सांगितलंस ना बाहेर लीजिए. चला चला, आम्ही बघा आता एका वेगळ्या ठिकाणी आलेलो आहे. जे आमचे पेपर वर्क असतात, जे आमचे इतर कामं असतात ते होमस्टे सकट आम्ही सर्व असं केलीच मम्मीची असते. तर बघा आम्ही सर्व फॉर्म बिम असं काय काम आहे ते सिक्रेट काम असतो पण आम्ही करतो ना. म्हणजे कामाच्या मध्ये पण आम्ही होमस्टेच्या मध्ये पण सर्व कामं करत राहतो बघा. चला जायला लागेल आपल्याला ऑफिसमध्ये. चला चला आमच्या गाडीत बघा कहीं तुम्हारी दुनिया गिफ्ट तोहफा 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 लाया लाया लाया. अरे काय आला सिलेंडर संपले, एकच राहिला तो कोपऱ्यातला. 300 4800. मी ब्लाऊज चेंज केला पॅटर्न. काय कर आणि हे शिवले तुम्ही कपडे? शिवले. मस्त शिवला. तुम्ही घालून बघितलं ब्लाऊज? ब्लाऊज घालून बघितली. हे इकडनं बरोबर आणि हाताला फक्त जराशी एक जरा किंचित शिलाई मारायला लागली. 4 बाकी तू काय तुझा ड्रेस झाला? माझा पण ड्रेस आणला नाही तुम्ही? नाही जरा होते का लावायचे अजून राहिलंय. चांगली शिवली. चला मी जसं तुम्हाला सांगितलं होतं की पगार जर तुम्हाला मधी पाहिजे असेल, माझा पगार द्यायला रेडी असू. 10 दिवस असू दे, 15 दिवस असू दे, का 2 दिवस असू दे, किती बघा. हा मी त्यांना एक 1/3 पगार देतो त्यांना तिचे पूर्ण. आपण पगार कोणाचा थकवत नाही. काम मी तर उलट स्वतः म्हणतो की जे आहे ते पहिलं क्लिअर करून टाका, कारण शेवटी द्यायचं तर आहेच मला. आता साक्षीताईला पण ऑलरेडी दिला, तिचा पहिला दिवस पासून सुरुवात आहे ना.